आणखीन एक मोठी बातमी समोर येते. नागपूरच्या महापौर उपमहापौर निवडीसाठी 5 जानेवारीला विशेष सभा बोलवण्यात येणार आहे. आजपासून दोन्ही पदासाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. 151 सदस्य असलेल्या नागपूर महानगरपालिकेत भाजपचे 108 नगरसेवक महापौर पदाकरिता दयाशंकर तिवारी यांचं नावही घोषित करण्यात आलंय. नागपूरच्या महापौर उपमहापौर निवडीसाठी 5 जानेवारीला विशेष सभा असणार आहे. आजपासून दोन्ही पदांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. महापौर पदाकरिता दयाशंकर तिवारी यांचं नाव घोषित करण्यात आलंय. 2 जानेवारीपर्यंत अर्ज सादर करता येणार आहे. 151 सदस्य असलेल्या नागपूर महानगरपालिकेत भाजपचे 108 नगरसेवक आहेत. महापौर पदाकरिता दयाशंकर तिवारी यांचं नाव हे घोषित करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. उदय, काय सांगाल, नागपूरच्या महापौर उपमहापौर निवडीसाठी आता 5 जानेवारीला विशेष सभा असणार आहे आणि आजपासून दोन्ही पदांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. खर तर नागपूरच्या 54व्या महापौर पदासाठी जी आहे ती निवडणूक होत आहे. खर तर नागपूर महानगरपालिकेत भाजपला नागपूरकरांनी भरभरून मतदान केलं होतं आणि म्हणून 151 पैकी 108 नगरसेवक जे आहेत ते भाजपचे निवडून आले होते. त्यावेळी हे महापौर पद जे आहे ते 3 भागात वाटलं होतं. पहिले 2.5 वर्ष एकाला आणि नंतरच्या 2.5 वर्ष 2 महापौर असं ठरविण्यात आलं होतं. त्यानुसार पहिल्या टर्म मध्ये 2.5 वर्ष जे आहेत त्या नंद जिचकार या नागपूर शहराच्या महापौर होत्या. त्यानंतर 1.5 वर्ष संदीप जोशी आणि आता उर्वरित 1.5 वर्ष जे आहेत ते दयाशंकर तिवारी महापौर असणार आहे. खरं तर 21 डिसेंबरला संदीप जोशी यांनी आपला महापौर पदाचा राजीनामा दिला. त्याचवेळी उपमहापौर मनीषा कोठे यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला. त्यामुळे आता या राजीनाम्यानंतर महापौर पदाची जी जागा रिक्त झालेली आहे त्यासाठी आजपासून नॉमिनेशनला सुरुवात झालेली आहे. खरं तर भाजपने 2.5 वर्ष अगोदरच जे आहे दयाशंकर तिवारी यांचं नाव घोषित केलं होतं. त्यामुळे त्यांचा महापौर पदाचा मार्ग जो आहे तो मोकळा. खरं तर महानगरपालिकेत भाजपला बहुमत असल्यामुळे फक्त औपचारिक घोषणा जी आहे ती शिल्लक राहिलेली आहे. मात्र उपमहापौर पदी मनीषा कोठे याच्या नंतर कोण असेल याबाबत आता चर्चा तर्कवितर्क लढविले जातात. कारण 1.5 वर्षानंतर जे आहेत त्या नागपूर महानगरपालिका निवडणूक आहे. त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये भाजपला सोशल इंजिनिअरिंग साधता येईल का हे सुद्धा भाजपला पाहणं महत्वाचं असेल. त्यामुळे कुठली तरी महिला उपमहापौर पुन्हा एकदा विराजमान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मग ती तेली किंवा कुणबी समाजातली असेल का किंवा मनीषा कोठे यांना पुन्हा संधी भेटेल का याकडे सुद्धा उत्सुकता असेल. कारण नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे या शहरातले असल्यामुळे नागपूर महानगरपालिका जी आहे ती भाजपसाठी प्रतिष्ठित असते. नुकतीच पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपची झालेली पिछा झालेला पराभव जो आहे तो भाजपला जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळे निदान महानगरपालिकेत अशी कुठली परिस्थिती घडणार नाही आणि भाजपला जो आहे तो पराजय सहन करावा लागणार नाही या दृष्टीने जी आहे ती भाजपने रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता उपमहापौरपदी कोणाची वर्णी लागतं हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं असेल. नक्कीच आपण पाहतोय की भाजपाचं वर्चस्व आहे कारण नागपूर महानगरपालिकेमध्ये भाजपचे 108 नगरसेवक आहेत. धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. एकशे 151 सदस्य असलेल्या नागपूर महानगरपालिकेत भाजपचे 108 नगरसेवक आहेत. नागपूरच्या महापौर उपमहापौर निवडीसाठी 5 जानेवारीला विशेष सभा बोलावण्यात आली आहे. आजपासून दोन्ही पदांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. महापौर पदाकरिता दयाशंकर तिवारी यांचं नावही घोषित करण्यात आलंय.